शहराची खबरबात या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मॅक केअर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अहमदनगर। नमस्कार, मी मोहिनी। आपण पाहतात न्यूज 24 सह्याद्री। पावळत अहमदनगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्या शहराच्या खबरबातमध्ये। गुजरात न्यायालयाने मार्च महिन्यामध्ये काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांना बदनामीच्या खटल्यामध्ये 2 वर्षाची शिक्षा सुनावली होती। त्यानंतर गांधी यांची खासदारकी तातडीने रद्द करण्यात आली होती। याला गांधी यांनी सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान दिले होते। सुप्रीम कोर्टाने यावरील सुनावणीच्या वेळी या शिक्षेला स्थगिती दिली आहे। त्यामुळे गांधी यांचा खासदारकीचा मार्ग पुन्हा खुला झाला आहे। ही बातमी समजताच अहमदनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने कार्यकर्त्यांनी शहरात एकमेकांना पेढे भरवत आनंद उत्सव साजरा केला। राहुल गांधींचा आवाज हा देशातल्या 140 कोटी जनतेचा आवाज असून तो षडयंत्र करून कोणाला दाबता येणार नाही, असे प्रतिपादन यावेळी बोलताना शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केले। की राहुल गांधीजींनी अदानी आणि त्याच्या ज्या शेल कंपन्या आहेत या माध्यमातून हजारो लाखो कोटींचा जो जागतिक पातळीवरचा घोटाळा झालेला आहे त्या संदर्भात हल्लाबोल केला होता। मात्र त्या ठिकाणी सरकारचे धाबे दणाणले। त्यांना लक्षात आलं की आता राहुल गांधींनी या ठिकाणी जी काय चिंगारी टाकलेली आहे त्याचा मोठा वनवा देशभर पसरतोय, म्हणून त्यांचा आवाज दाबण्यासाठी 2 वर्षांची शिक्षा गुजरातच्या न्यायालयानं त्या ठिकाणी राहुलजींना सुनावली होती। मात्र सुप्रीम कोर्टानं आज त्या ठिकाणी राहुल गांधींच्या शिक्षेवरची स्थगिती उठवण्याचं काम केलेलं आहे। पुन्हा एकदा राहुल गांधींचा खासदारकीचा संसदेत जाण्याचा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे आणि येणारी 2024ची निवडणूक आहे त्यात ते उमेदवार देखील होऊ शकणार आहेत, अशी परिस्थिती पुण्यात निर्माण झालेली आहे। मी सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाचं अहमदनगर शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं आणि शहरातल्या तमाम काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो। आणि लोकशाही लक्षात घ्या, लोकशाहीमध्ये विरोधकांचा आवाज दडपायचा असेल तर तुम्ही तो राजकीय पद्धतीने जरूर दडपा, परंतु अशा पद्धतीनं कटकारस्थान करून त्या ठिकाणी षडयंत्र रचून जर आपण आवाज दाबायला जाल तर जेवढा आवाज आपण दाबायला जाल तेवढा या देशातल्या 140 कोटी जनतेचा जो आवाज आहे, जो काँग्रेसचा आवाज आहे, जो काँग्रेस आवाज म्हणून पाहते, तो आवाज तुम्ही दाबू शकत नाही। हेच या देशातलं वास्तव आहे। राज्य सरकारने 15 कोटींच्या निधीतील सिव्हिल हडको व केडगाव येथील 10 कोटींची कामे रद्द केली। या संपूर्ण 15 कोटींच्या निधीतून केवळ इंडस्ट्रियल इस्टेटमधील रस्त्यांचीच कामे करण्याचे आदेश दिले होते। राज्य सरकारकडून केडगाव व सिव्हिल हडको परिसरातील दुरावस्था झालेल्या प्रमुख रस्त्यांची कामे रद्द केल्यामुळे स्थानिक नगरसेवक शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये खळबळ उडाली होती। नागरिकांमध्ये सरकारच्या या निर्णयाविरुद्ध नाराजी उमटली होती। आमदार जगताप यांनी कामे रद्द करण्याचा आदेश मागे घेण्याबाबत शासनाकडे पत्र देऊन पाठपुरावा केला। याबाबत शासनाने नव्याने आदेश काढून कामे रद्द करण्याचा 27 जुलैचा आदेश रद्द केला आहे। त्यामुळे इंडस्ट्रियल इस्टेटसह केडगाव व सिव्हिल हडको परिसरातील कामांचा मार्ग मोकळा झाला आहे। न्यू आर्ट्स महाविद्यालयासमोर महाविद्यालयीन विद्यार्थ्यांवर झालेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन देत महाविद्यालयांच्या आवारात पोलीस भरारी पथकांची गस्त वाढवावी, तसेच विद्यार्थी-विद्यार्थिनींच्या मदतीसाठी तक्रार पेट्या बसवाव्यात अशी काँग्रेसच्या वतीने मागणी केली आहे। यावेळी दशरथ शिंदे, संजय झिंदे, अनिस घडीवाला, विलास उबाळे, विद्यार्थी काँग्रेस वरिष्ठ शहर जिल्हा उपाध्यक्ष किशोर कांबळे, आकाश जाधव, सामाजिक न्याय युवा काँग्रेस विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष प्रणव मकासरे, युवक काँग्रेस उपाध्यक्ष विकास भिंगारदेवे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते। नगर शहरातील कोतवाली हद्दीत कायदा सुव्यवस्था अबाधित असल्याबद्दल विश्व मानवाधिकार परिषदेच्या वतीने कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांचा सत्कार करण्यात आला आहे। विश्व मानवाधिकार परिषदेचे युवक प्रदेशाध्यक्ष नवेद शेख यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला आहे। यावेळी प्रदेश सचिव शफी सय्यद, जिल्हाध्यक्ष अज्जू शेख, उपसंख्याक जिल्हाध्यक्ष अल्ताफ शेख, युवक जिल्हाध्यक्ष शहेजाद खान, शहर अध्यक्ष अरुण कोंडगे, जिल्हा उपाध्यक्ष शहनवाज शेख, विद्यार्थी सेलचे कैफ शेख, जावेद शेख आदींसह परिषदेचे पदाधिकारी उपस्थित होते। इतर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गंभीर गुन्हे घडत आहेत, तेथील कायदा व सुव्यवस्था धोक्यात आली आहे। खुनाच्या गंभीर घटना घडल्या आहेत, मात्र इतर पोलीस ठाण्याच्या कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोणतीही अनुचित घटना घडलेली नाही। पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी उत्कृष्टरित्या कारभार केला आहे, असे परिषदेचे युवक प्रदेशाध्यक्ष नवेद शेख यांनी सांगितले। महापालिका सेवानिवृत्त कर्मचारी यांना 7वा वेतन आयोग, पेन्शन विक्री व इतर लाभ मिळण्यासंदर्भात कास्ट्राईब महासंघ संलग्न अहमदनगर महानगरपालिका पेन्शनर्स असोसिएशनची बैठक जिल्हा परिषदेतील कास्ट्राईब महासंघाच्या कार्यालयात पार पडली। पवळे यांच्या एनएम अध्यक्षतेखाली झालेल्या कास्ट्राईबचे
राज्याध्यक्ष बैठकीत संघटनेची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. ती पुढील प्रमाणे अध्यक्ष NM पवळे, कार्याध्यक्ष DU देशमुख आदी तसेच सेवानिवृत्त कर्मचारी मोठ्या संख्येने हजर होते. शहराच्या खबरबातमध्ये येथेच थांबते, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज 24 सह्याद्री. शहराची खबरबात या बातमीपत्राचे प्रायोजक होते मॅक केअर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, अहमदनगर.